हाय हॅलो मित्रांनो मैत्रिणींनो, सुनीताच रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे भेंडीची भाजी. साधी आणि सोपी, जास्त काही त्याला सामग्री लागत नाही. साधी आणि सोपी भाजी दाखवणार आहे. तर चला बघूयात आपण भेंडीची भाजी कशी बनवायची ते. इथे मी पावशेर भेंडी घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घेतली आहे. आता मी तिला बारीक चिरून घेणार आहे, बारीक कापून घेणार आहे. तर चला बघू आपण. इथे मी बारीक भेंडी कापून घेतलेली आहे. आता मी 5-6 मिरच्या, हिरव्या मिरच्या घेणार आहे. ते आपण बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता 5-6 मिरच्या घेतल्या आहे. तर चला मी तुम्हाला आता त्याच्यात ना भेंडीच्या भाजीमध्ये लसूण पण खूप छान लागतो. तर मी ते 10-12 पाकळ्या लसूण सोडून घेतलेला आहे. आता त्याला पण मी बारीक चिरून घेणार आहे. आणि लसणाची भेंडी पण खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आपण करूया. तर चला आपण आता रेसिपी तयार करूया. कशी भेंडीची भाजी करायची ते बघूया. प्रथम मी गॅस चालू करते. तुम्ही बघू शकता मी गॅस चालू केला आहे. आता कढई ठेवली त्याच्यावर. आपली कढई तापली आहे का, आपण तेल टाकून घेऊ. त्याच्यात 2 पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. 1 2 तुम्ही बघू शकता इथे मी 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. ही भेंडीची भाजी ना साधी आणि सोपी आहे, जास्त काही याला लागत नाही. पण मला अशाच पद्धतीने आवडते म्हणून मी अशीच करते. कोणी भरलेली भेंडी पण करतात. तेल टाकून झालेलं आहे आपलं. अर्धा चमचा जिरे टाकणार. आणि ही भेंडीची भाजी ना तिखटच छान लागते. मला तिखटच फार आवडते. तुम्हाला जर कमी तिखट लागत असेल ना तर तुम्ही थोडी हिरवी मिरची ती कमी टाका. आता आपण लसूण टाकून घेऊ. हा लसूण आहे ना गावरान नाही आहे, थोडा हातरट आहे, त्याच्यामुळे मी जास्तीचा घेतलेला आहे. लसूण चांगला परतून घ्यायचा आहे, लाल होईपर्यंत. लसूण बघू शकता तुम्ही लाल झाला आहे. आता हिरवी मिरची टाकून घेते मी. हिरवी मिरची पण छान तळून घ्यायची. मिरची पण तळून झाली आपली. लसूण पण छान लाल झाला आहे. आता आपण त्याच्यात गॅस कमी करून घेऊ आणि भेंडी टाकून देऊ सगळी. तिला छान हलवून घ्यायची.
तिला ना कमी गॅसवरच तिला 10-15 मिनटं चांगली शिजू द्यायची, वाफू द्यायची. अशी भेंडीची भाजी करून पाहिजे, खायला पण छान लागते. चला तर आपण त्याच्यात मीठ टाकून घेऊ. कमी साहित्यात होते ही भाजी. अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेले. चांगला हलवून घेऊ आपण त्याला. वरण भातासोबत खिचडीसोबत छान लागते ही भाजी, तोंडी लावायला कोरडी. तुम्हाला जर अशी आवडत नसेल तर तुम्ही याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकू शकता वरून, पण मला अशीच साधीच आवडते म्हणून मी अशीच करते. कोणाकोणाला शेंगदाण्याचं कूट टाकून पण आवडते. प्रत्येकाचे आवडीचे प्रकार वेगवेगळे असतात, पण अशी जर करून बघितली तुम्ही खाऊन बघा, छान लागते अशी साधी पण भाजी. कमी गॅसवर याला 10-15 मिनटं शिजू द्यायची चांगली. मधून तिला ना हलवत राहायचं आहे, कारण खाली लागायला नाही पाहिजे भाजी, नंतर खाली तळायला लागून जाते ती कोरडी असल्यामुळं. माझी भाजी केलेली भाजी व्यवस्थित जर तुम्हाला चांगली आवडली असेल कमेंट करून सांगा आणि मला सपोर्ट करा. माझी नवीनच सुरुवात आहे.